आज आपण ज्वारीची जाळीदार, मऊ लुसलुशीत, चटपटीत आणि इन्स्टंट 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी आंबोळी बनवतो आहे. वजन कमी करायचं असेल तर डॉक्टर गव्हाच्या पोळीऐवजी ज्वारीची भाकरी खायला सांगतात आणि तेलाचंही प्रमाण कमी करायला सांगतात. ही आंबोळी वजन कमी करणाऱ्यांसाठी परफेक्ट आहे. नक्की ट्राय करा. चवीलाही खूप मस्त लागतं. ज्वारीची भाकरी खाऊन रोज-रोज कंटाळा येत असेल तर ही आंबोळी ट्राय करा. नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. तर इथे मी 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये मी अर्धा कप बारीक रवा घालते आहे आणि अर्धा कप मध्यम आंबट असलेलं दही घालते आहे आणि त्याच कपनी मोजून 1 कप पाणी घालते आहे. आता हे सर्व आपण नीट मिसळून घेऊया. पीठ कोरडं असल्यामुळे तळाशी चिकटून बसतं आणि बरेच वेळा कोरडं राहतं. म्हणून सुरुवातीला असं चमच्याने मिसळून घ्यायचं आणि नंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं. गरज पडल्यास आपण अजून यामध्ये थोडं पाणी घालूया. तर हे बॅटर बघू शकता थोडं दाटसर वाटते आहे आणि गुठळ्यासुद्धा यामध्ये बनलेले आहे. तर यामध्ये आपण फक्त 2 टेबलस्पून एवढं जास्तीचं पाणी घालूया. परत एकदा मी नीट मिसळून घेते आहे. खाली जे कोरडं गव्हाचं पीठ राहिलेलं असेल ना, ते चमच्याने नीट ढवळून घ्यायचं. एकत्रित करायचं आणि नंतर परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि मस्त स्मूथ असं बॅटर तयार करायचं. अगदी जसं डोसा आणि ढोकळ्यासाठी आपण बनवतो ना, तसं बॅटर तयार करायचं. कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा दाटसर किंवा पातळ ठेवायचं नाही. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि फक्त 2 ते 3 मिनिटासाठी जोराजोरात फेटायचं. यामुळे बॅटरमध्ये हवा भरल्या जातं आणि जी आंबोळी आपण बनवतो ना, ती छान फुलते. आता जे बॅटर आपण तयार केलेलं आहे, ते मुरायला ठेवण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही इन्स्टंट याची आंबोळी तयार करू शकता. पण मी या आंबोळीबरोबर खायला कैरीची आंबट गोड लुंजी बनवते आहे. त्यासाठी मी 10 ते 15 मिनिटासाठी हे बॅटर झाकून ठेवलेलं आहे. म्हणजे लुंजी तयार झाली, की गरमागरम आपल्याला आंबोळी सर्व्ह करता येईल. तर इथे मी 5 मध्यम आकाराच्या कैरी घेतलेल्या आहे. स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि अशा सोलून घ्यायच्या. तर इथे जी मी कैरीची लुंजी बनवते आहे ना, ही इन्स्टंट लुंजी आहे. वर्षभर साठवण्यासाठी मी बनवत नाही आहे. पण वर्षभर साठवण्यासाठी कैरीची लुंजी कशी बनवायची त्याची रेसिपी लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि पेजला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. तर आता इथे जी कैरी मी घेतलेली आहे ना, ही कोय पक्की झालेली आणि जास्त आंबट असलेली कैरी आहे. पण मी तुम्हाला हे सांगेल, की कैरीची लुंजी इन्स्टंट खाण्यासाठी बनवत असाल, तर कमी आंबट असलेलीच कैरी वापरा. कारण त्यामध्ये गोडाचं प्रमाण कमी घालावं लागतं. या कैरीमध्ये गोडाचं प्रमाण जास्त घालावं लागतं. आता इथे मी 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि थोडं जिरे घातलेलं आहे. हे जाडसर कुटून घेते आहे. हे इन्स्टंट खाण्यासाठी बनवते आहे, म्हणून मी लसूण घालते आहे. वर्षभर साठवण्यासाठी जी लुंजी तयार केल्या जाते, त्यामध्ये लसूण घातल्या जात नाही, कारण ती टिकत नाही. तर आता इथे काय करायचं आहे आपल्याला, तेल गरम झालं की मोहरी, जिरे, थोडा मेथीदाणा घालायचा, कुटलेला लसूण आणि कढीपत्ता घालायचा. अगदी मंद आचेवर हे परतायचं आहे. अर्धा चमचा हळद घालायची. परत एकदा नीट परतून घ्यायचं आणि यामध्ये आता आपल्याला कैरी घालायची आहे. तर वर्षभर साठवण्यासाठी जेव्हा आपण कैरीची लोणची बनवतो ना, तर त्यासाठी कैरी कोय पक्की झालेलीच आणि आंबट असलेलीच वापरायची. आंबटपणामुळे ती कैरी जास्त दिवस टिकून राहते आणि कैरी आंबट असल्यामुळे आपण त्यामध्ये गोडाचं प्रमाण जास्त घालतो. साखर किंवा गूळ जास्त घालतो. साखर आणि गुळाला पाक आल्यामुळे कैरीची लोणची वर्षभर टिकून राहते, लवकर खराब होत नाही. पण इन्स्टंट खाण्यासाठी जास्त आंबट असलेली कैरी वापरू नका. तर इथे मी कैरी परतून झाल्यानंतर 1 चमचा लाल तिखटसुद्धा घातलेला आहे. नीट अजून मिसळून घ्यायचं. तर आता कैरी 2 ते 3 मिनिट परतून झाल्यानंतर खूप मऊ पडू द्यायची नाही. लगेच यामध्ये गूळ घालायचं. गुळाला पाणी सुटलं की त्यामध्येच व्यवस्थित कैरी शिजल्या जाते आणि झाकण ठेवून शिजवायची नाही. असंही 5 मिनिट तुम्ही शिजवलं ना तरीसुद्धा कैरी छान शिजल्या जाते. तर इथे कैरीची इन्स्टंट लोणची तयार झालेली आहे. आंबोळीबरोबर खायला खूप मस्त लागते. नक्की ट्राय करा. चला आता लगेच आंबोळी बनवायला घेऊया. तर आंबोळी बनवण्यासाठी इथे मी कास्ट आयर्नचा तवा वापरते आहे. हा तवा मी इंडस व्हॅली या कंपनीचा मागवलेला होता. तुम्हाला जर हा तवा ऑर्डर करायचा असेल तर मला कमेंट करा. मी प्रॉडक्टची लिंक तुमच्यासोबत शेअर करेल आणि वर जो तुम्हाला कुपन कोड दिसते आहे शुभा12 हा कुपन कोड वापरून तुम्ही या प्रॉडक्टवर 12% डिस्काउंटसुद्धा मिळवू शकता. या तव्याची क्वालिटी खरंच खूप छान आहे. म्हणजे एकदा तवा घेतल्यानंतर पिढ्यानपिढ्या तुम्हाला तवा घेण्याची सुद्धा गरज पडणार नाही. कसाही वापरा, एवढा रफ अँड टफ आहे. हँडल तुटत नाही, की तवा खराब होण्याची भीती नाही. नक्की तुम्ही घेऊन बघा. तर इथे जे बॅटर आहे ना, यामध्ये मी 1/4 टीस्पून बेकिंग सोडा घातलेला आहे. इथे तुम्हाला इनो अजिबात वापरायचा नाही आहे. बेकिंग सोडाचाच वापर करायचा. कारण हे जे बॅटर आहे ना, आपण एकाच वेळी वापरणार नाही आहोत. याच्या 5 ते 6 आंबोळ्या बनवून तयार होतील. सुरुवातीची जी आंबोळी आपण घालू, ते इनो घातल्यामुळे जाडी छान पडेल, पण
बाकीच्या आंबोळीला जाडी पडणार नाही जर तुम्ही इनो वापरला तर. आणि बेकिंग सोडा काय असतो, बेकिंग सोड्याचा जो इफेक्ट असतो ना, तो जवळपास 1 तासापर्यंत राहतो. त्यामुळे प्रत्येक आंबोळीला जाडी छान पडेल. तुम्ही जर इनो वापरला तर पहिल्या आंबोळीला जाडी पडेल, पण बाकीच्या आंबोळीला जाडी पडणार नाही. कारण इनो जो आहे ना 3 मिनिटानंतर डिॲक्टिव्हेट होऊन जातो. म्हणून आपल्याला इथे बेकिंग सोडाच वापरायचा आहे. तर आता इथे मी तव्याला थोडं लोणी लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ताजं लोणी नसेल तर तुम्ही तुपाचा वापर करू शकता. बटरचाही वापर करता येईल किंवा तेलाचा वापर केला तरीही चालणार आहे. पण लोणी घालून जी आंबोळी आपण तयार करतो ना, ती जास्त चविष्ट बनते. लोणी असेल तर लोणीचाच वापर करा. तर आता सुरुवातीला मी लोणी घालून तवा थोडा गरम करून घेतला. नंतर पाणी शिंपडून घ्यायचं. तव्याचा ताव थोडा कमी झाल्यामुळे काय होतं, बॅटर जे आहे ना, ते चमच्याला चिटकून वर उसळून येत नाही आणि नीट तव्याला चिकटून बसतं. परत थोडं लोणी घालून घ्यायचं आणि मग बॅटर पसरवून घ्यायचं. बाकी वेळी आंबोळी घालत असताना पाणी घालण्याची गरज नाही. गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आणि नंतर बॅटर पसरवून घ्यायचं. आणि पसरवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता, मस्त त्याला जाडी पडायला लागलेली आहे. आता गॅस अगदी मंद आचेवरच ठेवायचा आणि झाकण ठेवायचं. 5 ते 7 मिनिटासाठी अगदी मंद आचेवर आंबोळी शिजवून घ्यायची. आंबोळी दोन्ही बाजूनी शिजवल्या जात नाही, फक्त एकाच बाजूनी शिजवायची असते. पण जर तुम्हाला दोन्ही बाजूनी खरपूस भाजलेली आंबोळी आवडत असेल, तर तुम्ही दोन्ही बाजूनी छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊ शकता. तर आता तुम्हाला जर ही आंबोळी बेकिंग सोड्याचा वापर न करता बनवायची असेल ना, तर जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं होतं, ते रात्रभरासाठी फर्मेंट करून घ्यायचं. छान पीठ आंबलं ना, की यामध्ये बेकिंग सोडा घालण्याची गरज पडत नाही. अशीच मस्त जाळीदार आंबोळी तुम्ही पीठ आंबवून सुद्धा तयार करू शकता. तसंही बघितलं ना, तर इन्स्टंट आंबोळीपेक्षा पीठ आंबवून जी आंबोळी आपण तयार करतो ना, ती जास्त पौष्टिक असते. कारण पीठ फर्मेंट झालेलं असतं, त्यामध्ये गुड बॅक्टेरिया तयार झालेले असतात, जे आपल्या पचनक्रियेला सुरळीत करण्यासाठी खूप मदत करतात. तर तुम्हाला शक्य असेल ना, तर पीठ आंबवून करा. पण वेळ नसेल ना, तर अशी इन्स्टंट आंबोळीसुद्धा फारच छान बनते. तर लोणी घालून इथे आंबोळी तयार झालेली आहे. आंबोळीसोबत लोणीचं कॉम्बिनेशन खरंच खूप मस्त लागतं. शक्य असेल ना, तर ताजं लोणी घालूनच आंबोळी बनवा आणि सर्व्ह करत असताना असं ताजं लोणी घाला. खूप छान लागते आणि जे कैरीची लुंजी आपण बनवली ना, त्या चटपटीत लुंजीबरोबर खायला ही आंबोळी खूप छान लागते. तुम्ही कुठलीही हिरवी चटणीबरोबर सुद्धा ही आंबोळी खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची चटणी असेल, कशाबरोबरही खायला खूप छान लागते. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर करून पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.